केमिकल इक्वेशन. लेट अस फर्स्ट लुक ॲट अ केमिकल रिॲक्शन. सर्वप्रथम एक रासायनिक अभिक्रिया बघूया. In the activity 2, a colorless solution of zinc sulfate is formed on addition of zinc duster to the blue solution of copper sulfate. ठीक आहे. तर बघा, निळ्या रंगाच्या कॉपर सल्फेटच्या द्रावणामध्ये ज्यावेळेस आपण झिंकची पूड टाकली त्यावेळेस रंगहीन झिंक सल्फेटचे सोल्युशन तयार झाले. ठीक आहे. तर बघा, समीकरण दिलं आपल्याला. ॲक्विस दिस केमिकल रिॲक्शन कॅन बी रिटर्न इन ब्रीफ ॲज फॉलो. तर बघा, ॲक्विस सोल्युशन ऑफ कॉपर सल्फेट, कॉपर सल्फेटचे जलीय द्रावण, त्यानंतर झिंक डस्ट, जस्ताची भुकटी, आणि नंतर काय म्हणलं बघा, ॲक्विस सोल्युशन ऑफ झिंक सल्फेट. ठीक आहे, झिंक सल्फेटचे जलीय द्रावण अधिक कॉपर. ठीक आहे. दिस सिंपल वे ऑफ रिप्रेझेंटिंग अ केमिकल रिॲक्शन इन वर्ड इज कॉल्ड ॲज वर्ड इक्वेशन. ओके. अशा प्रकारे शब्दाच्या स्वरूपात केलेल्या रासायनिक अभिक्रियेच्या साध्या मांडणीला शाब्दिक समीकरण असे म्हणतात. ठीक आहे. तर बघा कसं दिलंय पुढं. अ वर्ड इक्वेशन कॅन बी रिटर्न इन फर्दर कंडेन्स फॉर्म बाय युझिंग अ केमिकल फॉर्म्युला ॲज फॉलो. आता हे जे आपण शाब्दिक समीकरण बघितलं ते आणखीन संक्षिप्त रूपात आपल्याला लिहिता येईल, पण त्यासाठी आपल्याला रासायनिक सूत्रांचा वापर करावा लागेल. काय म्हणलं बघा मग, CgSO4 कॉपर सल्फेट प्लस झिंक, प्रोडक्ट काय बघा, झिंक सल्फेट प्लस कॉपर, इक्वेशन सेकंड. The representation of chemical reaction in a condensed form using a chemical formula is called as chemical equation. रासायनिक सूत्राचा वापर करून रासायनिक अभिक्रियेच्या संक्षिप्त स्वरूपात केलेल्या मांडणीला रासायनिक समीकरण असे म्हणतात. ओके. तर मग आता याच्यामध्ये रिएक्टंट कोण आहे बघा. मग इन द अबोव इक्वेशन कॉपर सल्फेट अँड झिंक आर द रिएक्टंट, डाव्या बाजूला असतात. ओके. They react with each other to form copper particles and a solution of colorless zinc sulfate as the product having a totally different property. Product काय बघा मग ह्याचं, मग झिंक सल्फेट प्लस कॉपर पार्टिकल, आणि ह्या दोघांचे गुणधर्म अगदी भिन्न आहेत. The ionic bond in the reaction copper sulfate break and the ionic bond in the product zinc sulfate is formed during the reaction. म्हणजे काय होतं बघा, कॉपर सल्फेट मधले बंध जे आहेत आयोनिक बंध ते तुटतात आणि झिंक सल्फेटमध्ये ते नवीन बंध तयार होतात प्रोडक्टमध्ये. ओके. आता पुढचा मुद्दा काय बघा मग, रायटिंग अ केमिकल इक्वेशन. ओके. रासायनिक समीकरणाचे लेखन कसं करायचं बघा. लेट अस नाउ सी द कन्व्हेन्शन वाईल रायटिंग अ केमिकल रिॲक्शन. रासायनिक समीकरणाचे लेखन करताना पाळण्यात येणारे संकेत आता पाहूया. ओके. पहिला संकेत काय बघा मग, in a chemical equation the reactant are written on the left hand side while the product are the right hand side. A arrow heading towards the product is drawn in between them. This arrow indicates the direction of reaction. तर बघा, कुठल्याही रासायनिक समीकरण लिहिताना डाव्या बाजूला काय लिहायचे, तर रिॲक्टंट अभिक्रियाकारके आणि उजव्या बाजूला प्रोडक्ट उत्पादिते, आणि याच्यामध्ये एक ॲरो असणार आहे जो प्रोडक्टच्या दिशेने असेल. ठीक आहे. आणि हा ॲरो काय करतो, तर रासायनिक अभिक्रियेची दिशा दर्शवतो. इफ द रिॲक्टंट or products are two or more, they are linked with a plus sign in between them. For example, in equation second, a plus sign is drawn in between the reactant copper sulfate and zinc. Similarly, a plus sign is drawn in between the product zinc sulfate and copper. ठीक आहे. तर बघा दुसरं काय सांगितलं मग, तर अभिक्रियाकारकामध्ये किंवा उत्पादितामध्ये, रिॲक्टंट किंवा प्रोडक्टमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर घटक असतील तर ते एकमेकांना जोडण्यासाठी अधिक या चिन्हाचा वापर करायचा आहे. ठीक आहे. इक्वेशन 2, समीकरण 2 मध्ये आपण बघितलं कॉपर सल्फेट आणि झिंक याच्यामध्ये प्लस साइन ऍड केलंय, आणि प्रोडक्टमध्ये सुद्धा झिंक सल्फेट आणि कॉपरमध्ये प्लस साइन ऍड केलेलं आहे. टू मेक द केमिकल इक्वेशन मोर इन्फॉर्मेटिव्ह, द फिजिकल स्टेट ऑफ रिॲक्टंट आर इंडिकेटेड इन द इक्वेशन. बघा, दिलेलं रासायनिक समीकरण अधिक माहितीपूर्ण व्हावं त्यासाठी जे काही रिॲक्टंट किंवा प्रोडक्ट आहेत त्यांची भौतिक अवस्था काय आहे ते लिहिणं गरजेचं आहे. देअर गॅसियस, लिक्विड अँड सॉलिड स्टेट्स आर इंडिकेटेड बाय रायटिंग इन्स्टेड ऑफ लेटर्स GLS. ठीक आहे. तर बघा, त्यांची जी काही गॅसियस, लिक्विड किंवा सॉलिड स्टेट जे आहे ते लिहिण्याऐवजी फक्त एक शब्द लिहायचा आहे. गॅससाठी G, लिक्विडसाठी L आणि सॉलिडसाठी S, रिस्पेक्टिव्हली इन द ब्रॅकेट. असं ब्रॅकेट करायचं स्मॉल असं. मोर एव्हर
If the product is gaseous, instead of G, it can be indicated by an arrow pointing upwards. ठीक आहे, आपण रिॲक्टंट साठी सांगितलं. आता प्रोडक्ट मध्ये बघा, जर गॅस येत असेल तो वरच्या दिशेने जाणारा बाण दर्शवून आपल्याला दाखवायचं तिथं. इफ द प्रोडक्ट फॉर्मड इज इन्सुलेबल सॉलिड इन द फॉर्म ऑफ प्रिसिपिटेट, देन instead of solid it can be indicated by an downward arrow pointing downwards. ठीक आहे, जर बघा एखाद्या रिॲक्टर मध्ये जर प्रिसिपिटेट तयार होत असेल, ठीक आहे, तर तिथं सॉलिड लिहायचं नाही, तर त्या ठिकाणी खालच्या दिशेने असा बाण दाखवायचा आहे. When reacted and products are in the form of solution in water, they are said to be present in an aqueous solution state. ठीक आहे, जर रिॲक्शन मध्ये बघा जो रिॲक्टंट किंवा प्रोडक्ट आहे तो जर द्रावणाच्या स्वरूपात असेल तर त्याला आपण ॲक्वेस सोल्युशन स्टेट असं म्हणायचं आहे, जलीय द्रावण. द स्टेट इज इंडिकेटेड बाय पुटिंग द लेटर्स AQ इन ब्रॅकेट आफ्टर देअर फॉर्म्युला. ठीक आहे, त्यांच्या फॉर्म्युला नंतर कंसामध्ये EQ लिहून तुम्हाला तसं सांगायचं तिथं. दस द इक्वेशन सेकंड इज रिटन ॲज इक्वेशन 3 शोन बिलो. बघा, कॉपर सल्फेटचं द्रावण घेतलं होतं म्हणून AQ लिहिलं आपण इथं. झिंकची पूड घेतली होती त्यामुळे सॉलिड फॉर्म लिहिलाय. त्यानंतर झिंक सल्फेटचं सुद्धा द्रावण झालं म्हणून ते AQ लिहिलंय, ॲक्वेस सोल्युशन. आणि इथं कॉपरचे पार्टिकल तयार झाले म्हणून त्याला सॉलिड लिहिलेलं आहे. म्हणजे जे इक्वेशन सेकंड होतं ते पुन्हा आपण परत लिहिलं. ओके, त्यानंतर बघा चौथा नियम काय सांगितला आहे. वेन हिट इज टू बी गिवन फ्रॉम आउटसाइड टू ब्रिंग अबाउट अ रिॲक्शन, इट इज इंडिकेटेड बाय द साइन ट्रँगल. बघा अशा पद्धतीचा ट्रँगल काढायचा आपल्याला. रिटन अबाउट द ॲरो दॅट इंडिकेट्स द डायरेक्शन ऑफ द रिॲक्शन. फॉर एक्झाम्पल, द रिॲक्शन इन विच स्लेक्ड लाईम इज फॉर्मड ऑन हिटिंग लाईमस्टोन इज रिटन ॲज फॉलो. ठीक आहे, तर बघा एखाद्या अभिक्रियाला गती देण्यासाठी आपल्याला बाहेरून उष्णता द्यावी लागते. त्यावेळेस आपण जी हिट आहे ती त्या बाणाच्या वरती लिहून दर्शवली असेल त्रिकोणाचं चिन्ह काढून. ठीक आहे, आणि आपण यापूर्वी एक अभिक्रिया पाहिली, चुनखडी तापवल्यावर चुनखडी तयार होते. हे अभिक्रिया आपण खालीप्रमाणे दर्शवली आहे. बघा काय, तर CaCO3 इथं हिट प्रोव्हाइड केली आहे, कॅल्शियम ऑक्साईड आणि CO2 हा गॅस निघून गेला. ठीक आहे, ओके. Similarly, the fact that heat is released during the reaction between the aqueous solution of copper sulfate and zinc dust is indicated as follow. ठीक आहे, आता काय झालं बघा, कॉपर सल्फेट आणि झिंक यांच्या अभिक्रियेमध्ये उष्णता बाहेर पडली, हे सुद्धा दर्शवावं लागेल आपल्याला. तर रिॲक्शनचं केमिकल इक्वेशन काय बघा मग, CuSO4 कॉपर सल्फेट ॲक्वियस प्लस झिंक सॉलिड. प्रोडक्ट काय बघा, झिंक सल्फेट ॲक्वियस सोल्युशन प्लस कॉपर सॉलिड प्लस हीट. ओके, हे झालं इक्वेशन नंबर 5. ओके, इट इज नेसेसरी टू फुलफिल सर्टन कंडिशन लाईक स्पेसिफिक टेम्परेचर, प्रेशर, कॅटालिस्ट एटसेट्रा टू ब्रिंग अबाउट सम रिॲक्शन. तर बघा काही अभिक्रियामध्ये काही म्हणजे विशिष्ट स्थिती जी आहे ती तुम्हाला पूर्ण करावी लागते. म्हणजे काय असेल बघा, तापमान असेल, विशिष्ट दाब असेल किंवा उत्प्रेरक वापरायचं असेल. दीज कंडिशन आर इंडिकेटेड बिलो और अबव द ॲरो इंडिकेटिंग द डायरेक्शन ऑफ रिॲक्शन. ठीक आहे, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला बाणाच्या वरती किंवा खाली लिहिल्या तरी चालतील. फॉर एक्झाम्पल, द रिॲक्शन ऑफ व्हेजिटेबल ऑइल टेक्स प्लेस ॲट द टेम्परेचर ऑफ 60 डिग्री सेल्सिअस विथ हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ निकेल कॅटलिस्ट अँड इज रिटन ॲज फॉलो. ठीक आहे, काय बनले बघा मग, तर जे वनस्पती तेल आहे, ठीक आहे, त्यामध्ये आपण हायड्रोजन गॅस पास केला, 60 डिग्री तापमान ठेवलं आणि निकेल नावाचं कॅटलिस्ट उत्प्रेरक जर वापरलं तर त्यापासून वनस्पती घी किंवा वनस्पती तूप तयार होते. इक्वेशन नंबर 6. पुढचं काय म्हणलं बघा नियम मग, स्पेशल इन्फॉर्मेशन ऑर नेम्स ऑफ रिॲक्टंट प्रोडक्ट आर रिटन बिलो देअर फॉर्म्युला. ठीक आहे, तर बघा एखाद्या अभिक्रियाकारकाची किंवा उत्पादिताची महत्वपूर्ण माहिती जी आहे ती सुद्धा तुम्हाला तिथं लिहायची आहे, किंवा त्याचं नाव असेल तिथे लिहायचं आहे, तो कुठल्या स्थितीमध्ये आहे ते सुद्धा लिहायचं आहे. फॉर एक्झाम्पल, copper on reaction with concentrated nitric acid gives reddish colored poisonous nitrogen dioxide gas. ओके, तर बघा तांब्याची सहज नायट्रिक आम्लाबरोबर अभिक्रिया केली असता तांबूस रंगाचा विषारी नायट्रोजन डायऑक्साईड वायू तयार होतो. ठीक आहे, म्हणजे आता बघा हा जो प्रोडक्ट आहे तो किती हार्मफुल आहे, त्यामुळे तिथं आपण स्पेसिफिक स्टेट जर मेन्शन केली तर ती अभिक्रिया करताना आपल्याला विशिष्ट काळजी घेता येईल. बघा रिएक्शन काय मग, कॉपर इन सॉलिड फॉर्म
नायट्रिक ॲसिड कॉन्सन्ट्रेटेड आहे, ठीक आहे. म्हणजे हे पण आपल्याला केअरफुली हँडल करावं लागेल, ठीक आहे. प्रोडक्ट बघा, कॉपर नायट्रेट प्लस नायट्रोजन डायऑक्साईड प्लस वॉटर. ओके, हा गॅसियस स्टेटमध्ये, हा लिक्विड स्टेटमध्ये. इक्वेशन नंबर 7. However, on reaction with dilute nitric acid, the product formed nitric oxide formed is nitric oxide. आता बघा, फक्त आपण याच्यामध्ये एकच चेंज केलंय. इथं आपण कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड वापरलं होतं, इथं डायल्यूट वापरतोय, तर तयार होणाऱ्या प्रोडक्ट्स मध्ये सुद्धा फरक पडतो. इथं बघा काय केलंय, कॉपरचे 3 मॉलिक्यूल घेतले तर, ठीक आहे. त्यानंतर नायट्रिक ऍसिड आहे 8 मॉलिक्यूल, आणि ह्याची अभिक्रिया तयार झाल्यानंतर काय झालं, हा डायल्यूट फॉर्म मधला आहे, ठीक आहे. प्रोडक्ट बघा, कॉपर नायट्रेट ॲक्वियस प्लस नायट्रोजन ऑक्साईड, इथं डायऑक्साईड तयार झालं प्लस वॉटर. ओके, इक्वेशन नंबर 8, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला एक ऍक्टिव्हिटी सांगितली बघा, ट्राय दिस. काय म्हणलंय, ॲपरेटस रिक्वायरमेंट, टेस्ट ट्यूब आहे, कोनिकल फ्लास्क आहे, बॅलन्स आहे, एटसेट्रा. परीक्षा नळी, शंकुपात्र आणि वजन काटा, तराजू. आणि रासायनिक पदार्थ, केमिकल रिक्वायरमेंट बघा, सोडियम क्लोराईड अँड सिल्वर नायट्रेट, ठीक आहे. प्रोसिजर काय करायची आहे, टेक सोडियम क्लोराईड सोल्युशन इन अ कोनिकल फ्लास्क. शंकुपात्रामध्ये काय घेतलं, सोडियम क्लोराईडचं द्रावण घेतलं. ओके, अँड सिल्वर नायट्रेट सोल्युशन इन अ टेस्ट ट्यूब. परीक्षा नळीमध्ये सिल्वर नायट्रेटचं द्रावण घेतलं. टाय अ थ्रेड टू द टेस्ट ट्यूब अँड इन्सर्ट इट केअरफुली इन टू द कोनिकल फ्लास्क, ठीक आहे. त्या परीक्षा नळीला दोरी बांधली आणि शंकुपात्रामध्ये आपण ती काळजीपूर्वक सोडली. मेक द कोनिकल फ्लास्क एअर टाईट बाय फिटिंग अ रबर कॉर्क, ठीक आहे. रबर कॉर्क अशी लावून ते आपण पॅक करून टाकलं कोनिकल फ्लास्क. वे द कोनिकल फ्लास्क विथ द हेल्प ऑफ अ बॅलन्स. बघा, हे सगळं केल्यानंतर आपण तिचं वजन घेतलं. इथं किती आहे मग ते 300.23 ग्रॅम, ठीक आहे. नंतर काय म्हणलं बघा, नाउ टिल द कोनिकल फ्लास्क अँड मिक्स द सोल्युशन प्रेझेंट इन द टेस्ट ट्यूब विथ द सोल्युशन इन द कोनिकल फ्लास्क, ठीक आहे. आता आपण काय केली, थोडी जशी वाकडी केली ती कोनिकल फ्लास्क, आणि त्या टेस्ट ट्यूब मध्ये असलेलं द्रावण या सोल्युशन मध्ये मिक्स झालं. ओके, नाव त्यानंतर काय म्हणलं बघा, वे द कोनिकल फ्लास्क अगेन. बघा, टिल्ट केल्यानंतर आपण पुन्हा तिचं वजन मोजलं, किती आहे ते 300.23 ग्रॅम. विच चेंजेस डिड यू फाइंड, डिड एनी इन्सोल्युबल सबस्टन्स फॉर्म, वॉज देअर एनी चेंज इन द वेट, ठीक आहे. काय बदल दिसून आला, कोणता, बरं का, त्यामध्ये कोणतं अविद्राव्य पदार्थ तयार झाला का, वजनामध्ये काय बदल झाला का, ते आपल्याला विचारलं, ठीक आहे. तर बघा, सुरुवातीला आपण याचं वर्ड इक्वेशन लिहू आणि त्यानंतर केमिकल इक्वेशन लिहू. वर्ड इक्वेशन काय, मग अ वर्ड इक्वेशन इज रिटन फॉर द अबव ऍक्टिव्हिटी ॲज फॉलो. सिल्वर नायट्रेट प्लस सोडियम क्लोराईड, ठीक आहे. सिल्वर नायट्रेट परीक्षा नळीमध्ये, सोडियम क्लोराईड या कोनिकल फ्लास्कमध्ये. प्रोडक्ट काय आहे, सिल्वर क्लोराईड प्लस सोडियम नायट्रेट. द अबव वर्ड इक्वेशन इज रिप्रेझेंटेड बाय द फॉलोइंग केमिकल इक्वेशन. ओके, काय बघा इक्वेशन मग, तर AgNO3 ॲक्वियस प्लस NaCl ॲक्वियस, दोन्ही जलीय द्रावण होते. त्यानंतर AgCl सिल्वर क्लोराईडचा प्रेसिपिटेट तयार झालाय. बघा, डाऊनवर्ड ॲरोचा अर्थ काय लक्षात ठेवा, प्रेसिपिटेट तयार झाला, कुठल्या कलरचा, व्हाईट कलरचा. आणि सोडियम नायट्रेटचं ॲक्वियस सोल्युशन पण तयार झालं, इक्वेशन नंबर 9, ठीक आहे. तर बघा, हे पूर्ण आपल्याला इथं दिलेलं आहे चित्राच्या स्वरूपात, ते लक्षात येईल आपल्या. तर बघा, डू यू नो सोडियम नायट्रेट इज युज्ड इन द वोटर्स इंक. ओके, सिल्वर नायट्रेटचा वापर मतदानाच्या शाईमध्ये केला जातो. ज्यावेळेस आपण मतदान करतो बघा, त्यावेळेस आपल्या हाताच्या बोटावरती शाई लावली जाते. ओके, व्हॉट आर द अदर युजेस ऑफ सिल्वर नायट्रेट इन एव्हरीडे लाईफ. तर बघा, सिल्वर नायट्रेट जो आहे तो प्रयोगशाळेमध्ये अभिक्रियाकारक म्हणून वापरला जातो, रिॲक्टंट म्हणून. या व्यतिरिक्त टू प्रिव्हेंट इन्फेक्शन इन वाउंड्स अँड स्किन बर्न, या व्यतिरिक्त इलेक्ट्रोप्लेटिंगमध्ये आहे, किंवा प्रिकर्सर म्हणून मॅन्युफॅक्चरिंग सिल्वर कंपाऊंड याच्यामध्ये सुद्धा वापर होतो याचा, ठीक आहे. किंवा बॉटनिस्ट जे आहेत ते प्रीमॅच्युअर श्रिंकिंग ऑफ फ्लावर्स अँड बर्ड्स हे टाळण्यासाठी सुद्धा याचा वापर करतात.